नमस्कार, रेश्मास किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर बऱ्याच दिवस झाला मी व्हिडिओ टाकलेला नाही, कारण की आजारी होते. डोक्याच्या नसाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला आणि थोडं घरातलं पण टेन्शन होतं, त्यामुळे मी व्हिडिओ काय बनवलेला नव्हता. तर आज मला थोडंसं बरं वाटतं आहे, तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया. तर अख्खा मसूरची रेसिपी मी आज म्हणजे अख्खा मसूरची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला रेसिपी आवडली तर. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे, तेल पण टाकलेलं आहे, 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तर अगोदर आपण मोहरी टाकून घेऊया. जिरे टाकूया थोडंसं. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा छान असा आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आहे. अख्खा मसूर असा भिजवून घेतलेला आहे, मी रात्री भिजत ठेवलं होतं. कांदा लालसर असा झालेला आहे. टमॅटो टाकून घेऊया. एक टमॅटो बारीक चिरलेला आहे हा. टोमॅटोचा जोपर्यंत कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. टमॅटो छान असा परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकली अर्धा चमचा. धना पावडर टाकू 1 चमचा. लाल तिखट घेतलेला आहे मी 1.5 चमचा, कारण की जास्त तिखट नाही, थोडं जास्तच टाकते. छान असं परतून घ्यायचं. दोन चमचे आपल्याला नारळाचं खीस टाकायचा आहे. सुक्या नारळाचा खीस आहे हा. हे सर्व मसाला छान असा परतून झालाय. आता आपल्याला जे अख्खा मसूर आहे तो टाकून घ्यायचा आहे. छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे अख्खा मसूर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण 1 ग्लासाच्या अंदाजाने पाणी आहे, ते टाकून घेतलेलं आहे मी. तर छान असं आपण शिजवून घेऊया मसूर. चवीपुरते मीठ टाकून घेऊया. अख्ख्या मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. अख्खा मसूरची प्लेटिंग आपली तयार झालेली आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर. परत भेटू एक अशाच नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.